कलियुग, देवाला मानणार नाही, हे करणार नाही, त्याला तू जाऊन त्रास दे, असं त्यात क्रेडिट कार्डवाल्यांना अशीच लोक आवडतात. तर आजचा कली आहे हा, की तुम्ही जर व्यवस्थित आर्थिक डिसिप्लिन नाही आहे का तुमच्याकडे, आय लव्ह यू, मग मी तुझ्याबरोबर राहायला तयार. वॉरेन बफेटने एक फार भारी वाक्य सांगितलं होतं एका सेमिनारमध्ये, की इफ यू बाय थिंग्स विच यू डोंट नीड टुडे, सून यू विल हॅव टू सेल थिंग्स विच यू नीड. मिनिमम पेमेंट ना हा व्याजाचा सापळा आहे, आणि आपण शक्यतो ह्याच्यात पडू नये, आणि जर पडलो तर ह्याच्यातनं पटकन बाहेर यायला पाहिजे. क्रेडिट कार्डवर खरेदी केली, चूक होते, माणूस आहे, चूक होणार, पण त्याच्यातनं मी पटकन कसा बाहेर येऊ शकतो पाहिजे. सो इमर्जन्सी यूज, प्लॅन्ड परचेस, याच्यासाठी क्रेडिट कार्ड नक्कीच वापरू शकतो. म्हणजे माझ्या 1-2 मित्रांनी क्रेडिट कार्डवर गाड्या घेतल्या, त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी 10-12 लाख रुपयाची गाडी घेतली, पैसे तिसऱ्या दिवशी भरून टाकले, पण त्या 10-12 लाख रुपयावरती त्यांना पॉईंट्स एवढे मिळाले की त्याच्यातनं कुठली तरी एक इंडियामधली एअरलाईनची तिकीट फ्री आली. सो क्रेडिट कार्ड म्हणजे सगळेच वाईट आहेत असं नाही. कंपन्या कशा कमवते, की मिनिमम पेमेंट, उरलेल्यावर व्याज. सेकंड, तुला EMI लावून दिला मी, तुला जे अफोर्डेबिलिटी नव्हतं ना ते मी तुला अफोर्डेबल करून दिलं, आणि त्याचा मी EMI केला. 6 महिन्यात तू नाही भरलंस त्याच्यावर मी चक्रवाढ व्याजाने व्याज लावेल. कंपाऊंडिंग आपण इन्व्हेस्टमेंट साईडला बघतो ना, हे तितकंच डेंजरस. सो क्रेडिट कंपनीज थ्राईव्ह ऑन यू नॉट पेईंग ऑन टाईम. नेक्स्ट जनरेशन येईल, त्यांना फ्युचर वगैरे काही नको, त्यांना आज जगायचं. मला आज जगण्यासाठी न परवडणारे खर्च परवडू शकणाऱ्या व्यक्तीकडनं मिळू शकत नाही. मग कोण देऊ शकतं? 2 छान माझे नातेवाईक आहेत, एक क्रेडिट कार्ड आणि दुसरा म्हणजे BNPL. या दोघांकडनं मला माझ्या सगळ्या गरजा आज पूर्ण करून मिळत आहेत. ते मला सांगतात, राजा 6 महिन्यात हे भरायचे ना तुला, काही नाही, 0% EMI. नमस्कार, मी शार्दूल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे धनदौलतच्या या खास एपिसोडमध्ये. आपण आजूबाजूला खूप गोष्टी बघत असतो, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही मॉलमध्ये गेला, कोणत्याही पेट्रोल पंपावरती गेलात, अगदी एअरपोर्टला रात्री 3:30 वाजता जरी गेलात तरी एक व्यक्ती तुमच्या मागे लागलेली असते, ती म्हणजे सर क्रेडिट कार्ड घ्या. आणि आपल्याला कळत नाही की अरे क्रेडिट कार्ड घ्यायला मागे का लागतात आपल्या. तर क्रेडिट कार्ड म्हणजे काय, ते खरंच चांगलं असतं का वाईट असतं. म्हणजे बऱ्याच आपण यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो की खूप छान वापरू शकतो, खूप हे होऊ शकतं, आणि आजूबाजूला त्याच्याबद्दलच कसे त्रास होत आहेत, काय होत आहेत, त्या गर्ततेत कसे अडकलेत ह्याच्याबद्दलही ऐकत असतो. साधारण क्रेडिट कार्ड काय असतं, कसं वापरलं पाहिजे का, ते कशासाठी असतं, आणि अर्थात त्याचा एक नवीन जुळाभाऊ आला आहे, तो म्हणजे BNPL, बाय नाव पे लेटर. ह्या सगळ्याबद्दल आज आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. एक सर्वसामान्य माणूस म्हणून ह्या इन्स्ट्रुमेंट्सकडं, ह्या गोष्टींकडे आपण काय पद्धतीने बघितलं पाहिजे आणि काय पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. त्याचसाठी आज आपल्याकडे आपले खास पाहुणे आलेले आहेत. अमित बिवलकर सर, सेपियंट फिन्झर्वचे फाउंडर अँड डायरेक्टर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. तुम्ही मागच्या वर्षी जर टॅट्स बघितलं असेल तर त्याच्या एपिसोडमध्ये सरांनी आपल्याला पोएम सोरेली सांगितलं होतं. त्याच्या आता एक स्टेप पुढे जाऊन आपण क्रेडिट कार्डबद्दल त्यांच्याशी समजून घेणार आहोत. सर, मुळात क्रेडिट कार्ड म्हणजे काय आणि ते कसं वर्क होतं, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे पण स्टील ते माहिती नाही आहे. माझ्या मते आपण पोएम सुरेलीनंतर आज भेटतोय, म्हणजे इन्व्हेस्टमेंट काही करता नाही आली पण खर्च नक्की करता आला, म्हणून तू मला बोलवलंयस असं. नाही, क्रेडिट कार्ड आपण जर बघितलं ना तर बँकेकडे शार्दूल, लोकांना जेव्हा लोन हवं असतं तेव्हा ते जेव्हा बँकेकडे जातात तेव्हा जनरली असं म्हटलं जातं की बँक लोन त्यांनाच देते ज्यांना त्याची गरज नाही. बरोबर. ज्यांना खरंच गरज असते, त्याचा क्रेडिट स्कोअर नसतो, त्याची इन्कम तेवढं नसतं, त्याला मिळत नाही, तर टिपिकली लोनची ज्याला गरज नाही त्याला बँक लोन देते असं म्हणतात. करेक्ट. क्रेडिट कार्डचं तसं नाही आहे. क्रेडिट कार्ड एक सामान्य माणूस ते एक धनाढ्य माणूस या सगळ्यांसाठी बनलेलं आहे, आणि त्यामुळे क्रेडिट कार्ड 50,000 रुपयाचं लिमिटपासनं नो लिमिट ब्लॅक कार्ड अशी बरीच व्हरायटी क्रेडिट कार्डमध्ये मिळते. काही जण ते फायनान्शियल स्टेटससाठी घेतात, काही जण त्याच्याबरोबर प्रायोरिटी पास फुकट मिळतो म्हणून घेतात, काही जण इमर्जन्सीसाठी मला पैसे पाहिजेत बरोबर म्हणून क्रेडिट कार्ड घेतात. पण 70-80% लोक ही गरज आणि मग त्याच्यातनं असणारे प्रॉब्लेम माहिती नसल्यामुळे क्रेडिट कार्ड म्हणजे उपयुक्त साधन आहे, मी काय नाही म्हणत नाही,
पण क्रेडिट कार्ड शार्दूल ही तुमची संपत्ती नाही. क्रेडिट कार्ड हे साधन आहे. इट्स अ एनेबलर, इट्स अ टूल, इट्स नॉट युअर वेल्थ. आणि बरेचसे हे यंग जनरेशन म्हणू किंवा जस्ट नोकरीत लागलेली जी आत्ताची पॉप्युलेशन आहे, ते त्यांना काय म्हणू आपण, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनसाठी जे आत्ता खर्च लागत आहेत ते क्रेडिट कार्डमुळे खूप सोपे झालेत. सो क्रेडिट कार्ड ही अशी वस्तू आहे, साधन आहे, तुम्हाला पैसे लागले तर अवेलेबल आहेत. जुन्या काळी जर तू बघितलंस तर आपली वही असायची वाण्याकडे, बरोबर, आणि त्या वाण्याकडच्या वहीमध्ये आपण काही घेतलं तर लिहून ठेवायचं. करेक्ट. आणि तो सांगायचा आता 2200 झाले हा तुमचे या महिन्यात. क्रेडिट कार्डवर हे तुम्हाला कळतच नाही महिन्याच्या अखेरीस परत, बरोबर, कारण तुम्ही स्वाईप करत असता, हा मेसेज येतो सगळं माहिती असतं, पण आपण तो इग्नोर करत असतो. बरोबर. वाण्याकडची तुमची वही हे लिहिल्यामुळे तुमच्या लक्षात राहत होती. क्रेडिट कार्ड तुम्ही कुठेही न लिहिल्यामुळे किती खर्च होतो हे कळत नाही. सो साधन ही तुमची संपत्ती नाही. दॅट इज क्रेडिट कार्ड, व्हॉट आय वुड लाईक टू से. सो क्रेडिट कार्डबद्दल ना जनरली असं म्हटलं जातं की म्हणजे सगळ्या आपण आता प्लॅटफॉर्म्सवरती बघितलं ऐकलं तर लक्षात येतं की हे इमर्जन्सी फंड आहे, हे ते आहे. पण मी जेव्हा मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारत असतो, बोलत असतो, तेव्हा लक्षात येतं की त्यांना ना ते त्यांच्या खिशातले पैसे वाटतात. मुळात क्रेडिट कार्ड हे तुम्ही मगाशी एक खूप छान शब्द वापरला की इमर्जन्सीसाठी लागले तर, किंवा वाहण्याकडे तुमची एक पत असायची, तुमची एक तुमची इमेज असायची, त्याच्यावरती तुम्हाला किती क्रेडिट मिळणार आहे एक त्याच्यावरती. म्हणजे एखादा मोठा बंगल्यातला माणूस येत असेल तर त्याला 5,000 रुपयेपर्यंत तो विचारायचा पण नाही. बरोबर. पण एखादा समजा अगदी त्याच घरातला गरीब मुलगा असेल म्हणजे कामाला असलेला, त्याला 500 रुपयाच्या वर 500 रुपये झाले तुझे, अशी काहीतरी त्याला एक हे होती. सो क्रेडिट कार्ड म्हणजे खिशातले पैसे का ते एक असलेलं न दिसणारं एक्सटेन्शन आहे? तो जे व्यवस्थित वापर करतात त्यांच्यासाठी क्रेडिट कार्ड इज अ बून. यू शुड नॉट ब्रश एव्हरीथिंग विथ द सेम. पण खर्च लपवण्याची प्रवृत्ती आपण जर म्हटलं ना तर दॅट इज क्रेडिट कार्ड. आणि कशावरनं म्हणतो मी की रोख रकमेने जेव्हा तू कुठली वस्तू घेतोस ना तर तेव्हा ॲक्च्युली तू पैसे देत असतोस. आणि जेव्हा तू पैसे देत असतोस ना तेव्हा यू आर कॉग्निटिव्ह ऑफ द फॅक्ट की किती पैसे देतोय, किती खर्च होतोय, काय घेतोय मी ह्याच्यात. पण हेच जेव्हा तू क्रेडिट कार्ड वापरतोस तेव्हा ही भावना कमी होते की हां मी आत्ता कुठे पैसे देतो, मला 1 महिन्याने द्यायचं आहे, 28 दिवसांनी द्यायचं आहे, 26 दिवसांनी द्यायचं. तर त्यामुळे काय होतं की ही पैसे देण्याची जी प्रक्रिया आहे ना शार्दूल, ती दृष्टीआड होते. आणि मग जे दिसत नाही ते आपण बिलीव्ह नाही करत. दृष्टीआड झालेली जी कल्पना आहे की पैसे दिलेच नाहीत मी आत्ता, मग मला कळतच नाही ॲक्च्युली मी काय करतोय. तर आज घेतलं, मला पुढे द्यायचं आहे 28 दिवसांनी. जर माझ्याकडे आर्थिक शिस्त असेल ना ह्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. पण जी आर्थिक शिस्त मी जर लावून नाही घेतली तर ह्याच्यातनं खूप मोठा धोका आहे. आणि आपण जसं जसं पुढे बोलू तसं तसं आपण ह्या धोक्यांविषयी, सापळ्यांविषयी बोलत जाऊ. पण ही आर्थिक शिस्त महत्त्वाची. सर हे कसं वर्क, हाऊ डज इट वर्क? म्हणजे तुम्ही आता सांगितलं की 28 दिवसांनी 40 दिवसांनी नक्की क्रेडिट कार्डचं पेमेंट कधी करायचं असतं आणि त्याच्यावरती किती इंटरेस्ट असतो? तो सरळ इंटरेस्ट असतो का कंपाऊंडिंग असतो, काय असतं नक्की? त्याच्याही आधी मी एक गोष्ट सांगतो की तुम्ही नुसतं क्रेडिट कार्डला अप्लाय जरी केलं ना तरी तुमचा क्रेडिट स्कोअर हा खाली येतो. बापरे. तुम्ही क्रेडिट कार्ड वापरलं नाहीत तरीसुद्धा अप्लाय केलं म्हणजे यू आर लुकिंग फॉर अ लोन और यू आर लुकिंग फॉर अ क्रेडिट, आणि त्यांनी तुमचा क्रेडिट स्कोअर खाली येतो. सो लोक 4-5 क्रेडिट कार्ड घेतात, तर त्यांनी तुमचा क्रेडिट स्कोअर अफेक्ट होतो. सो फर्स्ट ऑफ ऑल यू हॅव टू थिंक की मला ह्याची खरंच गरज आहे का, करेक्ट, की काहीतरी एक फ्री मिळतंय म्हणून मी हे क्रेडिट कार्ड आत्ता घ्यायला पाहिजे का. सो सवलतीच्या मोहाचा धोका हे पहिलं डोक्यात घातलं पाहिजे की हा मोहाचा धोका आहे का आणि म्हणून मग मी ते करतोय का, तर तसं नाही करायला पाहिजे. दुसरं म्हणजे क्रेडिट कार्ड साधारणतः तुम्हाला 22 ते 28 दिवस तुम्हाला काय म्हणू आपण इंटरेस्ट फ्री पिरियड देतात. त्या प्रत्येकाची एक बिलिंग सायकल असते आणि प्रत्येकाची एक कट ऑफ सायकल असते. काही जण 40-45 पण 40. तर 28 दिवस ही तुमची बिलिंग सायकल आहे, पेमेंट सायकल 40 दिवसाची. ओके. आणि त्यात फार फार इंटरेस्टिंग कन्सेप्ट मी तुला सांगतो की माझा एक मित्र, एक खूप मोठी अमेरिकन कंपनी, ते हे पॉस मशीन्स लावतात सगळीकडे, पॉईंट ऑफ सेल मशीन्स म्हणतात.
आणि मोस्टली सगळ्या क्रेडिट कार्ड कंपन्यांचे पॉईंट ऑफ सेल ह्या कंपनीचे आहेत 60-70%. त्याचा हा हेड आहे. बरं. तर मी त्याला कायम प्रश्न विचारायचो की अरे तू काय करतो, म्हणजे एकदा लावलं मशीन ह्याच्या पुढे तुझं काम काय? म्हटलं नाही, वी हॅव टू सेल. म्हटलं काय विकतोस तू? तो म्हटलं आम्ही एका बँकेला एक कन्सेप्ट जाऊन विकली आहे. म्हटलं काय विकलीस? तो म्हटलं अरे जे चांगले बॉरोवर्स असतात ना क्रेडिट कार्डवाले, तर ते बरोबर त्या वेळेत पैसे भरतात. तर उदाहरणार्थ माझ्याकडे मी जर काही क्रेडिट कार्डवर खरेदी केलं, माझ्या बँकेत पैसे असतात पण मी क्रेडिट कार्डवर घेतो कारण त्याचे पॉईंट्स कन्वर्ट करता येतात आणि मग मी पैसे भरून टाकतो. बरोबर. तर म्हटलं आम्हाला तुझ्यासारखी लोक आवडतच नाहीत. म्हटलं मग तुला कोण आवडतं? तर म्हटलं आम्हाला रिव्हॉल्वरवाली लोक आवडतात. म्हटलं रिव्हॉल्वर म्हणजे काय? तो म्हटला की जी लोक 100 रुपयाची वस्तू घेतात त्याच्यावर मिनिमम अमाऊंट ड्यू एक क्रेडिट कार्डची कन्सेप्ट असते 5%. तो म्हटला ते 5 रुपये भरतात आणि मग 95 रुपये रिव्हॉल्व करतात पुढच्या महिन्यात. तर म्हटलं आम्ही सगळ्यांना हे 27-28 दिवस जे इंटरेस्ट फ्री पिरियड असो तसंच देत होतो, पण तुझ्यासारखी लोक काय 10व्या दिवशी भरतात, 15व्या दिवशी भरतात. म्हटलं आम्ही बँकेला जाऊन सांगितलं की ह्यांचे ना 2 दिवस कमी करा, 24च दिवस द्या चांगल्या बॉरोवर्सला, आणि जे रिव्हॉल्वर आहेत ना त्यांना पिरियड वाढवून द्या. त्याच्यामुळे म्हटलं आमचा $1.2 बिलियन इंडियामध्ये धंदा वाढला. बाप रे. आता ही कन्सेप्ट काय आहे की तुम्ही एका क्रेडिट कार्डवरनं दुसऱ्या क्रेडिट कार्डवर बॅलन्स ट्रान्सफर, BT म्हणतात त्याला, बॅलन्स ट्रान्सफर करता. आणि टिपिकली शार्दूल हे व्याज 1.5% ते 3% महिना असं असतं. म्हणजे जुन्या काळी आपण हिंदी पिक्चरमध्ये बघायचो ना सावकार, आणि मग तो घरी यायचा आणि काय कुंडी बिंडी घेऊन जायचा तुमच्या भांडी कुंडी. तर इथे ॲक्च्युली वॉरेन बफेटने एक फार भारी वाक्य सांगितलं होतं एका सेमिनारमध्ये की इफ यू बाय थिंग्स विच यू डोंट नीड टुडे, सून यू विल हॅव टू सेल थिंग्स विच यू नीड. बाप. क्रेडिट कार्डची हे रिव्हॉल्वर लोकांची गत अशीच होते. तुम्ही 36-40% बरं, याच्यात मी प्रोसेसिंग फी, लेट चार्जेस, ॲन्युअल चार्जेस, फाईन, हे सगळं काही धरत नाही. असं जर तू ॲड करत गेलास ना तर हे 50-52% जातं रे. तर 50-52% एखादी वस्तू, ती सुद्धा जी गरज नसणारी प्रॉबब्ली तुम्ही घेतलेली असते, त्याच्यावर 52% व्याज भरता आणि मग ते रिव्हॉल्विंग क्रेडिट असतं. ॲब्सोल्युटली. मला आठवतं मी एकदा चुकून अगदी कॉलेजमध्ये असताना वडिलांचं क्रेडिट कार्ड नवीन आलं होतं, ब्लॅक क्रेडिट कार्ड म्हणून फॅन्सी वापरायला गेलो आणि कुठेतरी 500-1000 रुपयाचं बिल भरलं, पेट्रोल भरलं मी, आणि मी 900 रुपये भरले. मला वाटलं की मी 900चं पेट्रोल टाकलं आहे आणि 100 रुपये राहिले. त्या 100 रुपयाचे, आणि माझं लक्षच नाही कारण का मेल पप्पांना जात होता आणि पप्पांना मेल बघता येत नव्हता तेव्हा. ते 6 महिन्यानंतर त्या 100 रुपयाचे मी ऑलमोस्ट, सर सांगतो, कारण का खूप छोटी अमाऊंट असल्यामुळे त्याच्यात जी मिनिमम फी लागते ती लागत मी ऑलमोस्ट 5000 रुपये भरले. कारण का 500 रुपये महिन्याला मिनिमम फी लागली, फाईन लागत होता, त्याचा इंटरेस्ट असं करत. आणि माझ्या लक्षात आलं की शिट, म्हटलं हे फारच भयानक प्रकरण आहे. हा व्याजाचा सापळा आहे. मिनिमम पेमेंट ना हा व्याजाचा सापळा आहे आणि आपण शक्यतो ह्याच्यात पडू नये, आणि जर पडलो तर ह्याच्यातनं पटकन बाहेर यायला पाहिजे. म्हणजे मला आठवतंय तू आणि ओमकारने एकदा विचारलं होतं की सगळंच वाईट असतं का, ह्याच्यातनं बाहेर पण यायला पाहिजे ना, म्हणजे काहीतरी. तर मिनिमम पेमेंट ड्यू ह्याच्यातनं नक्की बाहेर यायला पाहिजे. क्रेडिट कार्डवर खरेदी केली, चूक होते, माणूस आहे, चूक होणार, पण त्याच्यातनं मी पटकन कसा बाहेर येऊ शकतो. फॉर एक्झाम्पल 36-40% व्याज जर आपण भरत असू, नॉर्मल बँक 12-18% पर्सनल लोन देते. फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये व्हॉट इज द बेस्ट थिंग टू हॅपन की जास्त व्याज असणाऱ्या लायबिलिटीज कमी करून कमी व्याजाच्या लायबिलिटीज करा. बरोबर. तर तुम्हाला बाहेर यायचं असेल ना तर बॉरो फ्रॉम समबडी. आय एम नॉट सेईंग बॉरो फ्रॉम पॉल टू पे पीटर, पण जे जास्त व्याजाच्या तुमच्या लायबिलिटीज आहेत ना त्या तुम्ही कमी करायला पाहिजे. आणि ही पहिली गोष्ट ही आहे की मला ही आत्ता गरज आहे का, कसं सांगू तुला, लाभ आणि लोभ याच्यामध्ये एका मात्रेचा फरक आहे रे. लिहून बघ मराठीत. करेक्ट. लाभ आणि लोभ, त्याच्यातनं मला फायदा आहे का, ह्याची माझी ग्रीड आहे. आणि ती ग्रीड काय आहे, तर ओमकारकडे iPhone 16-17 दिसतोय म्हणून मला iPhone 16-17 घ्यायचा, किंवा तुझ्याकडे एक चांगलं पेन आहे, मोबलांक आहे तुझ्याकडे, म्हणून मला मोबलांक घे. तर मी फसवतोय स्वतःला. आय एम ट्राईंग टू प्रॉबब्ली मॅच अप विथ यू. तुला एक गोष्ट सांगतो. एक फ्रेंच फिलॉसॉफर होता आणि ही वॉज अ व्हेरी व्हेरी बिग गाय. एन्सायक्लोपीडिया 1600-1700 साली त्यांनी लिहिला होता. सो हिज नेम वॉज डेनिस डिडॉट.
आणि हा डिडरोट इफेक्ट म्हणतात त्याला. तर हा माणूस काही श्रीमंत नव्हता, हा माणूस गरीब होता, पण खूप हुशार, बुद्धिमान. तर ह्याच्याकडे पैसे नव्हते या माणसाकडे, आणि त्यांनी एन्सायक्लोपीडिया लिहिला. त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी त्या काळी डावरी तिकडेही युरोपमध्ये फेमस होती खूप फॉर मॅरेजेस. तर याला एक मोठी डावरी मागितली गेली फॉर डॉटर्स मॅरेज. ह्याच्याकडे ते पैसे नव्हते. तर त्या काळची रशियाची जी जार होती, तर तिला माहिती होतं हा माणूस किती बुद्धिमान आहे. आणि तर त्या काळी त्यांनी $1000 आय एम सॉरी यांना बक्षीस म्हणून दिलं होतं. आणि मग ती एन्सायक्लोपीडिया त्यांनी घेतली. तर ह्याचे प्रॉब्लेमच संपले ना. £1000 त्या काळी मिळाले म्हणजे. तर मग ह्यांनी पहिलं जाऊन काय केलं की मुलीचं लग्न आहे म्हणून एक सॅटिनचा ना रोब घेतला, अंगरखा म्हणून आपण त्याला. तर तो रोब घेतला आणि छान मस्त दिसत होता तो त्यांच्या अंगावर. आणि त्याच्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की अरे माझी विजार आहे ना, ही पॅन्ट काही या रोब बरोबर जात नाही, तर मग हे बदलायला पाहिजे आपण. मग घरातलं कार्पेट, लग्न आहे आता मी असा आणि मग कार्पेट असं दिसतंय, मग ते कार्पेट बदलायला पाहिजे. मग माझे बूट चांगले नाही आहेत, मग माझा सोफा घरातला कसा दिसेल लोक आली तर, मी एवढा टिपटॉप. आणि असं करत करत ते सगळे पैसे संपले आणि ही अगेन बिकेम पुअर. सो दिस इज डिडो. तुला मी एक सिम्पल एक्झाम्पल इंडियाच्या माइंडसेटने देतो. तुझ्याकडे एक जुनी गाडी आहे, तू एक 5-8 वर्ष ही गाडी चालवतोयस. आत्ता तू त्या गाडीत काही नवीन करशील का? इफ दॅट कार इज डुईंग वेल, काही करणार नाहीस. आता तू ही गाडी देऊन नवीन गाडी घेतलीस, तर नवीन गाडी घेतलीस तर उगाच स्टायलिश एक परफ्यूम $400-500 रुपयाचा काहीतरी त्याच्यावर बाटली अशी चिकटवशील. मग 3Mचे डोअर मॅट्स, फ्लोअर मॅट्स ते घेशील. मग एक डॅशकॅम, हल्ली एक स्टाईल झाली म्हणून पुढे मागे एक डॅशकॅम लावशील. मग विंडस्क्रीन गार्ड काहीतरी, मग गरम होऊ नये म्हणून पडदे. मग हेच तुझी जुनी गाडी असती तर हे सगळे खर्च केले असतेस का? नसते केलेस. पण हे सगळे खर्च आत्ता का करतोयस? ते डिडरोट इफेक्ट. आणि मग हे पैसे करायला आधीच गाडी आपली EMI वर, त्यात आपण 20% भरले, त्यातून हे खर्च करायचे. मग सोपा मार्ग कुठला? आई वडिलांकडे न मागता क्रेडिट कार्डवरती हे खर्च करा. आणि असं ते बिल्डअप चालू होतं की आय एम बॉरोईंग फ्रॉम द फ्युचर टू एन्जॉय द प्रेझेंट. बापरे, करेक्ट. गुड. परत सांगतो, आय एम बॉरोईंग फ्रॉम द फ्युचर टू पे फॉर द प्रेझेंट. आणि हे ज्याला कळलं नाही तो आत खोलात या डेट ट्रॅपमध्ये जातो. आणि म्हणून मी म्हणतो हा सापळा आहे, आणि हा मिनिमम पेमेंटचा सापळा आहे, आणि हा व्याजाचा सापळा आहे. ह्याच्यात कधीच कोणी अडकू नये. मग क्रेडिट कार्ड खरंच एवढं वाईट आहे का? कारण का जर एवढं वाईट इन्स्ट्रुमेंट असतं तर ते लोक एवढी म्हणजे खूप म्हणजे तुमच्यासारखे लोक वापरणार नाहीत. मग तुम्ही काय वेगळ्या पद्धतीने वापरताय? नाही तर क्रेडिट कार्ड मुळात वाईट आहे का? तर अजिबात नाही. क्रेडिट कार्ड हे वाईट नाही आहे. मला इमर्जन्सी मनी किंवा जिथे आता फॉर एक्झाम्पल तू आत्ता कोणीतरी हॉस्पिटलला तुला न्यायचं आहे आणि तुझ्याकडे कॅश नाही आहे, आणि हॉस्पिटलमध्ये जनरली म्हणतात 50,000 भरा तरच ॲडमिट कर. कुठनं भरशील रे? तर आणि डेबिट कार्डला समजा बँकेत पैसे नसतील, तुझे गुंतवणूक केलेले पैसे असतील जे यायला 2-3 दिवस, ब्रिज फायनान्स म्हणून वापरा ना क्रेडिट कार्ड. त्यावेळेला अडीअडचणीच्या काळी तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे पैसे अवेलेबल आहेत, ते वापरा ना. क्रेडिट कार्ड त्याच्यासाठी वापरायला पाहिजे. सो इमर्जन्सी यूज, प्लॅन्ड परचेस याच्यासाठी क्रेडिट कार्ड नक्कीच वापरू शकतो. म्हणजे माझ्या 1-2 मित्रांनी क्रेडिट कार्डवर गाड्या घेतल्यात, 10-12 लाख रुपयाच्या गाड्या. त्यांच्या कार्डवर 15 लाख रुपयाचं लिमिट होतं, त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी 10-12 लाख रुपयाची गाडी घेतली, पैसे तिसऱ्या दिवशी भरून टाकले. पण त्या 10-12 लाख रुपयावरती त्यांना पॉईंट्स एवढे मिळाले की त्याच्यातनं कुठली तरी एक इंडियामधली एअरलाईनची तिकीट फ्री आली. सो असा वापर, प्लॅन्ड वापर होऊच शकतो. सो क्रेडिट कार्ड म्हणजे सगळेच वाईट आहेत असं नाही. वाईट काय आहे की तुम्ही इमोशनली खर्च करायला सुरुवात केली तर क्रेडिट कार्ड कॅन बी अ डेंजरस वेपन. फ्रॉम अ टूल नाव आय एम गोइंग टू अ वेपन. इट वॉज अ टूल एनेबलर. इफ यू आर नॉट युझिंग इट करेक्टली इट बिकम्स अ वेपन. आणि त्याचा घरच्यांना त्रास होऊ शकतो. क्रेडिट कार्ड फ्रॉड्समध्ये रिकव्हरीचे एजंट्सचे फोन येतात, घरी लोक येतात रात्री अपरात्री, आणि हा सगळा मग कुटुंबाला त्रास होतो. तर ह्या सापळ्यात नाही अडकलं पाहिजे. ॲब्सोल्युटली. आणि क्रेडिट कार्डच्या ह्याच्यात साधारणतः लक्षात येतं की त्यांना एक्सपेक्टेड, तुम्ही म्हणालात तसं की मिनिमम पेमेंट करणंच त्यांना एक्सपेक्ट. करेक्ट.
सो म्हणजे याचा अर्थ या क्रेडिट कार्ड कंपनी यातनं पैसे कमवतात. सो मला ॲक्च्युली तेच समजायचं की आपल्याला ना आपले पैसे कसे जातात ह्याच्यापेक्षा दुसरा कसं पैसे कमवतं कळलं की जरा लवकर कळतं. या क्रेडिट कार्ड कंपन्या पैसे कशा कमवतात? सो दोन प्रकारे. आता क्रेडिट कार्ड कंपन्या सुद्धा कॉन्स्टंटली इव्हॉल्विंग मॅनेजमेंट असते ना. तर नॉर्मल धंदा काय की मी तुला लेंड करतोय, तू पैसे भरले नाहीस तर मी तुला व्याज आकारणार आहे 1.5% ते 3% महिना, आणि मग त्याच्यानंतर जे काय होईल ते होईल. दॅट इज माय मेजर सोर्स ऑफ इन्कम. येस. पण मग मी म्हणतो की अरे ह्याच्यापेक्षाही ज्याला परवडत नाही त्याला मी कसं काय याच्यात आणू. म्हणजे सबप्राईम क्रायसिस झाला होता US मध्ये 2008 साली, की ज्याची घर घ्यायची क्षमताच नाही त्यांना लोन दिले होते. का? तर घराची किंमत वाढेल, मग ह्याची ऑटोमॅटिक नेटवर्थ वाढेल, मग हा कधी ना कधीतरी विकेल, मग पैसे येतील, मग हा माझे पैसे परत करेल. तर ज्यांना क्रेडिट वर्दीनेस नव्हता अशा लोकांना सबप्राईम लोन्स दिली गेली होती. ज्याची पत नव्हती त्याला पैसे दिले होते. तर इथे मग यांना काय लक्षात आलं की अरे जर मी तुला असं सांगितलं तर की हे तू आत्ता घे आणि हे EMIवर कन्वर्ट कर. सो तू खरेदी केली आहे 70,000 रुपयाची, पण हे EMIवर कन्वर्ट कर, 6 महिने 0% इंटरेस्टचा EMI. मग त्याच्यात आधी काहीतरी 1200 रुपये मी प्रोसेसिंग फी घेतो, मग एक EMI मी प्री EMI म्हणून घेतो, आणि मग 6 महिन्याचे. हे जर तू एक्सेलवरती टाकलंस ना तर हे लोन 12 ते 18% मध्ये येतं. 1200 रुपयाचा तुझा प्रोसेसिंग चार्ज जो काही, आणि पहिला प्री EMI. आणि हे हाऊसिंग लोन बाबतही होतं. मी थोडा डायग्रेस होतोय, पण हाऊसिंग लोन बाबत सुद्धा प्री EMIज असतात ना, तर ते सगळे जर तू एक्सेलमध्ये XIRR कॅल्क्युलेट करायला बसलास तर तुला कळेल. गाडीचं लोन बरेच वेळेला सांगतात 8% मिळतंय, ते सगळे XIRRमध्ये टाक, ते लोन 11-12% खाली कधीच नसतं. आणि सेम इज द केस विथ क्रेडिट कार्ड. तर कंपन्या कशा कमवते? की मिनिमम पेमेंट, उरलेल्यावर व्याज. सेकंड, तुला EMI लावून दिला मी, तुला जे अफोर्डेबिलिटी नव्हतं ना ते मी तुला अफोर्डेबल करून दिलं. करेक्ट. आणि त्याचा मी EMI केला. 6 महिन्यात तू नाही भरलंस त्याच्यावर मी चक्रवाढ व्याजाने व्याज लावीन. कंपाऊंडिंग आपण इन्व्हेस्टमेंट साईडला बघतो ना, हे तितकंच डेंजरस आहे. आणि हे चक्रवाढ व्याज आपल्याला एक दिवस गर्तत येत नाही. सो क्रेडिट कंपनीज थ्राईव्ह ऑन यू नॉट पेईंग ऑन टाईम. सो आपण म्हणतो ना की आता आज दत्त जयंती होती, तू बघ त्याच्यात सांगितलं गेलं की कलियुग. तर जी लोक अमुक तमुक करणार नाहीत, जी लोक काय देवाला मानणार नाही, हे करणार नाही, त्याला तू जाऊन त्रास दे, असं त्यात आहे की कली जाऊन त्रास देतो त्यांना. क्रेडिट कार्डवाल्यांना अशीच लोक आवडतात. तर आजचा कली आहे हा, की तुम्ही जर व्यवस्थित आर्थिक डिसिप्लिन नाही आहे का तुमच्याकडे, आय लव्ह यू, मग मी तुझ्याबरोबर राहायला तयार आहे. आणि मग असं करून, आणि ही जनता जास्त आहे बरं का. आता तू जर सरळ वागणारा मुलगा असेल तर तुला आज कोणी भाव देतं का? आपण म्हणतो शेमडा वर्ग आहे, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. मी म्हणलो अरे काय भाई ह्याने मारला 2-3 तर लगेच वाटतं किती मस्त. तर तू असं डिफॉल्ट केलंस तर क्रेडिट कार्ड कंपन्यांना खूप छान वाटतं की अरे हा आपल्यातला माणूस आहे, याला आपलं म्हणा. आणि मग तो क्रेडिट कार्ड सोडून बाकीचे क्रेडिट कार्डवाले तुला फोन करतात, सर आम्ही तुम्हाला हे बॅलन्स ट्रान्सफर करून देऊ, एवढ्या याच्यावर तुम्ही जस्ट 5,000 रुपये आमची फी भरा. आणि मग दिस कीप्स ऑन बिल्डिंग अप. आणि मग क्रेडिट हिस्ट्री कम्प्लिटली तुमची खाली जाते, आणि मग नंतर तुम्हाला लोनच नाही मिळत. व्हेरी डेंजरस ट्रेंड. आणि हे क्रेडिट कार्डवरती कधीच आपण खूप कमी वेळेला आपण ॲसेट बिल्डिंगसाठी क्रेडिट कार्ड वापरतो. जनरली हे आपल्या ट्रान्झॅक्शन रोजच्या एक्सपेन्ससाठी वापरत असतो. पण सर त्याच वेळेला ना तुम्ही मगाशी म्हणालात की तुमच्या काही 2 मित्रांनी खूप छान पद्धतीने वापरलं आणि त्याचा फायदा करून घेतला. आणि बऱ्याचदा मी अशा खूप साऱ्या रील्स बघितल्या की ज्याच्यात लोक सांगतात की तुम्ही हे टाईम करा, तुम्हाला 1%, 1.5% उलट तुम्हाला पैसे मिळतील. ते चांगल्या पद्धतीने कसं वापरू शकतो आपण क्रेडिट कार्ड? सो हे सगळं ना, हे केलं तर हे होतं, हे आपल्याला माहिती आहे. सकाळी रोज चालायला गेलं तर मग तुम्हाला BP आणि याचा त्रास होत नाही. जातं का रे कोणी? हे सगळं सांगायला छान आहे रे, गुड टू नो. दीज आर गुड टू नो थिंग्स. सामाजिक दबावाचं काय करशील तू? सामाजिक दबाव असतो ना, त्यामुळे आज सगळेजण खर्च करतात. तो सामाजिक दबाव जाऊ शकत नाही. आणि हे इमोशनली, वेन यू थिंक इमोशनली अँड नॉट रॅशनली, क्रेडिट कार्ड स्पेंड्स स्टार्ट हॅपनिंग. ओके, हे फक्त माणसाच्या इमोशनवर आहे. म्हणून की तुम्हाला नको असलेली गोष्ट जर तुम्ही आत्ता घेण्याचा विचार करत असाल तर यू विल टर्न टू क्रेडिट कार्ड्स.
चांगल्या गोष्टीसाठी तुमच्या बँकेत पैसे आहेत आणि ब्रिज फायनान्स म्हणून तुम्हाला क्रेडिट कार्ड वापरायचं आहे, यू शुड यूज इट. वाय नॉट? त्याच्या पॉईंटची किंमत असते. बरेच वेळेला आता काही काही असे इव्हेंट्स असतात ना की अमुक क्रेडिट कार्ड असेल तर तुम्हाला त्याची तिकीटं गॅरंटेड मिळतात, असं पण असतं. सो काही काही तिकीटं एक्सक्लुझिव्ह कार्ड असतात किंवा हाय एंड कार्ड्स असतात, त्याला हे सगळं मिळू शकतं. तर यू गेट सम फ्रिंज बेनिफिट्स ऑल्सो. तर इफ यू हॅव अ गुड क्रेडिट हिस्ट्री, इफ यू हॅव मनी, स्टिल यू आर बाईंग ऑन क्रेडिट कार्ड इन ऑर्डर टू यूज दीज पॉईंट्स, यूज दीज ऑफर्स, त्याच्यासाठी काही हरकत नाही. अदरवाईज इमर्जन्सी यूज. सगळ्यांकडेच बँकेत पैसे असतील आणि सगळेजणच त्याच्यासाठी वापरतील असं नाही. इमर्जन्सी यूजसाठी लोक आधी सोनं मोडायची रात्री, त्याच्याऐवजी तुमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे, यूज इट फॉर ब्रिज फायनान्स आणि त्याच्यानंतर त्याचे पैसे वेळेत भरा. दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. आणि सर अजून एक बऱ्याचदा क्रेडिट कार्डबद्दल बोललं जातं की जरी तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल, तुम्ही वेळच्या वेळेला पैसे देत असाल, तरी किती प्रमाणात वापरताय. म्हणजे समजा माझं 1 लाखाचं क्रेडिट कार्ड आहे, लिमिट त्याला 1 लाख आहे, तर मी किती रुपयापर्यंत वापरलं पाहिजे जरी मी वेळेत पेमेंट करत असेल. तर असं म्हणतात की जर तुम्ही 1 लाखावरती 95,000 रुपये वापरले तर तुमचा क्रेडिट स्कोर हॅम्पर होतो, असं काही होतं का? नाही, असं नाही होत. तुमची बेसिकली रिपेमेंट हिस्ट्री इज इम्पॉर्टंट. एकदा तुम्ही क्रेडिट कार्ड घेतलं की तुमचा क्रेडिट स्कोर ऑटोमॅटिकली कमी झालेला असतो, कारण तेवढं क्रेडिट तुमच्या नावावर असतं. मग ते दर महिन्यात तुम्ही वापरून खाली जाता परत वर येतं, ह्याचा काही संबंध नसतो. व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट इज, काय आपण टर्म करू त्याला, की फसवा आर्थिक आत्मसन्मान पाहिजे का तुम्हाला? की क्रेडिट कार्ड म्हणजे की अरे माझ्याकडे पैसे, माझं लिमिट एवढं आहे, अशी काही गरज नाही आहे. सो क्रेडिट कार्ड तुम्ही क्रेडिट ते वापरलं, दर महिन्यात 100% वापरलं, पण इफ यू पे इट ऑन टाईम, त्यांनी तुमच्या क्रेडिट स्कोअरवर काही फरक पडत नाही. बट इफ यू अप्लाय फॉर 2 more क्रेडिट कार्ड्स अँड इफ यू डोंट यूज द क्रेडिट, स्टील युअर क्रेडिट स्कोअर विल गो डाऊन. तर इट इज, तुम्हाला वाटलं मला लोन घ्यायचं की तुमचा क्रेडिट स्कोअर कमी होतो, ॲक्च्युअल लोन घेतल्यावर क्रेडिट स्कोअर कमी होत नाही, कारण मी ऑलरेडी ती रिस्क घेतली तुमच्यावर बाय इश्युईंग द कार्ड. तुम्ही वापरलं का नाही या बँकेचा प्रोरॉगेटिव्ह नसतो. मी तुम्हाला कार्ड इश्यू केलं म्हणजे मी तुमच्या नावाने 3 लाख रुपये लिहिलेत ना, आता वापरा किंवा नका वापरू. पुढे मला व्याज लावायचं तर त्याच्यावर मी लावीन, पण क्रेडिट स्कोअर तुमचा हॅम्पर ऑटोमॅटिकली झाला. म्हणजे बेसिकली ज्यांना फायनान्शियल शिस्त आहे त्यांनी क्रेडिट कार्ड या पद्धतीने वापरू शकतात. ती लोक चांगली वापरू शकतात, ती चांगली वापरू शकतात. आणि ते लोक क्रेडिट कार्ड कंपन्यांना आवडत नाहीत, अजिबात नाही. म्हणजे चांगलं काय म्हणू आपण, बॅलन्स्ड अप्रोच इन युझिंग अ क्रेडिट कार्ड. काय काय देतं ते तुम्हाला स्वातंत्र्य देतं, की तेवढा वेळ आहे तुमच्याकडे हे पैसे करायला. ते तुम्हाला सोय देतं की दिस इज फॉर यू, यू कॅन यूज इट वेन एव्हर यू वॉन्ट. आणि तिसरी गोष्ट आहे की ते तुम्हाला आपण म्हणूया सुरक्षितता देऊ शकतं, की रात्री बेरात्री कधी लागलं तर माझ्याकडे एवढे पैसे आहेत बाबा, मी हे कधी वापरू शकतो. दॅट गिव्ज यू अ फायनान्शियल स्टेडीनेस, की सिक्युरिटी आहे माझ्याकडे 2 लाख रुपये आज खिशात आहेत, फिजिकल नसतील तरी चालतील. सो इट गिव्ज यू 3 थिंग्स. 1, इट गिव्ज यू एनेबलिंग टूल, सोय. दुसरं, फायनान्शियल सिक्युरिटी, की तुम्हाला पैसे लागले तर तुमच्याकडे पैसे आहेत. आणि तिसरं, तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम फॉर दॅट 28 days मिळतो, की यू प्लॅन युअर मनी आणि तुम्हाला 28 दिवसात हे पैसे द्यायचे, 40 दिवसात पैसे द्यायचे, त्या 40 दिवसात तुम्ही हे करू शकता. म्हणजे बिझनेसमध्ये आपण लँग्वेज वापरतो की कॅश फ्लो मॅनेजमेंटला फायदा होतो. एक्झॅक्टली. अँड दॅट इज व्हॉट इज क्रेडिट कार्ड, की तुम्हाला क्रेडिट कार्ड फॉर 40 days. आपण ते 40 दिवसांचे 40 महिने केले रे, फॉर मिनिमम अमाऊंट ड्यू, आणि मग तिथे तो राडा चालू होतो. सर तुम्ही मगाशी आता बोलता बोलता क्रेडिट स्कोअर म्हणालात, आणि बऱ्याचदा ना आम्ही ज्या एजमध्ये आहोत ना, जे आता जस्ट 1-2 वर्ष जॉबला लागले, 3 वर्ष जॉब लागलेत, आणि आमच्याकडे मोठे लोक सांगतात, म्हणजे ज्यांनी घरं घेतली, आता होम लोन चालू झाले, ते म्हणतात अरे माझा क्रेडिट स्कोअरच नव्हता म्हणून मला महाग पडलं लोन. तू आत्ताच क्रेडिट कार्ड घेऊन टाक आणि वेळेत पैसे दे, फक्त घे, काही वापरू नको, थोडंफार वापरता तुझा क्रेडिट स्कोअर चांगला होईल, 720च्या वर जाईल, तुला क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर इंटरेस्ट रेट कमी मिळेल. तुम्ही रेकमेंड करता काय? नाही, फ्युचरमध्ये मला काहीतरी चांगलं मिळेल म्हणून मी आज माझा क्रेडिट स्कोअर कमी करून घेणं हे तुला पटतं का? नाही. क्रेडिट स्कोअर तुमची 3 वर्षांनी तुम्हाला हाऊसिंग लोन घ्यायचं आहे, त्यावेळेला तुमच्या बाकीचे EMI काय चालू आहेत ह्याच्यावरती त्यावेळेचा क्रेडिट स्कोअर आहे. तुमची रिपेमेंट हिस्ट्री त्यावेळेला काय असेल, नसेलच तर म्हणजे तो रिपेमेंट हिस्ट्री नसेल तर आत्ता काढून उपयोग काय? तुम्ही क्रेडिट कार्ड काढलं म्हणजे तुमचा स्कोअर उलट कमी झाला. सो तुम्हाला जेव्हा लोन घ्यायचं आहे त्यावेळेला तुम्हाला ते लोन मिळेल.
आत्ता काढून माझा क्रेडिट स्कोअर वाढेल का, तर मी हे लिमिट वापरून व्यवस्थित भरतोय टू क्रिएट अ क्रेडिट हिस्ट्री, असं काही नसतं. बँक गो फ्रॉम युअर सॅलरी अकाउंट टू युअर क्रेडिट स्कोअर, आणि ह्या सगळ्याचा टायअप असतो ना, तर तुम्हाला हा आर्थिक डेटा फार स्विफ्टली मूव्ह होतो. तर तुम्ही काढलं, पैसे भरले, ह्याचा काही संबंध नसतो. व्हॉट इज युअर, व्हॉट आय कॅन से, की तुमची परत करण्याची कुवत, आणि तुम्ही कुठे जॉब करताय, किती वर्ष जॉब करताय, काय सॅलरी आहे, काय टेक होम आहे, तुम्ही बाकी EMI काय भरताय. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे चालू असताना तुमच्याकडे कार लोन चालू असेल, तर ह्याची क्रेडिट हिस्ट्री किती चांगली असेल, पण तुमचं कार लोन सपोज इज 20% ऑफ युअर सॅलरी, आणि तुमचं पर्सनल लोन इज 30% ऑफ युअर सॅलरी, या क्रेडिट हिस्ट्रीचा काही उपयोग नाही. युअर क्रेडिट स्कोअर इज ऑलरेडी मार्ड, आणि मग त्याच्यात उरलेल्या 40% होम लोन बसवायचं असेल तर नाही बसू शकत. मग ते हायर व्याजदरानेच तुम्हाला मिळणार आहे. सो ह्या मिथ्स आहेत, वन शुड स्टडी अबाउट इट. म्हणजे बेसिकली एक छोटंसं काय म्हणतात त्याला, तुमचा फ्युचरमधल्या इंटरेस्ट रेटसाठी तुम्ही आत्ता ऑलरेडी एक मोठी रिस्क घेताय जी गरजेची नाही आहे. एक्झॅक्टली. राईट सर, एक आत्ता डेटा जर बघितला 2020मध्ये साधारणतः 57 लाख लोकांकडे भारतात क्रेडिट कार्ड होते. आता ते ऑलमोस्ट 1 कोटीच्या वर गेलेत. 101 लाख लोकांकडे क्रेडिट कार्डच्या 2024ला, आणि त्याच्यात जर बघितलं आउटस्टँडिंग अमाऊंट काही ट्रिलियन रुपीजमध्ये, म्हणजे लाख कोटी, 14 लाख कोटी लोकांचे पेमेंट बाकी आहेत. हे घडतंय कशामुळं? म्हणजे जर आता इतकं अवेअरनेस आहे, इतकं सगळं कळतंय, तर ते कशामुळं घडतंय? थोडं आपण ना रिवाइंड करूया, एक 40 वर्ष मागे जाऊ. माझ्या आईवडिलांना, मला एक मोठा भाऊ, 2 मुलं, तर ते म्हणले 2 घरं पाहिजेत ना, 2 मुलं आहेत आपल्याला. त्यांनी अख्खं आयुष्य ना EMI भरण्यात घालवलं, की या 2 मुलांना 2 घरं आपण करू. त्याच्यानंतर आयदर माझी जी पिढी आहे, जी 50च्या आसपास आहे, त्यांना आयदर 2 मुलं आहेत किंवा एकच मुलगा एकच मुलगी, असं काहीतरी आहे. आमची जी जनरेशन आहे ना, ती सगळे पैसे कुठे घालवते, तर मुलांना ॲब्रॉड शिकायला पाठवण्यात, आणि मग त्याचं मी 10.5% एज्युकेशन लोन घेतोय आणि ते भरत बसतोय. ती नेक्स्ट जनरेशन येईल ना, त्यांना फ्युचर वगैरे काही नको आहे, त्यांना आज जगायचं आहे. आणि आज जगण्यासाठी ना, मला आज जगण्यासाठी न परवडणारे खर्च परवडू शकणाऱ्या व्यक्तीकडनं मिळू शकत नाही. मग कोण देऊ शकतं? 2 छान माझे नातेवाईक आहेत, एक क्रेडिट कार्ड आणि दुसरा म्हणजे BNPL. या दोघांकडनं मला माझ्या सगळ्या गरजा आज पूर्ण करून मिळत आहेत. बरं, कोणी मला विचारत नाही कितीचं घेतोयस, काय घेतोयस. ते मला सांगतायत, राजा 6 महिन्यात हे भरायचे ना तुला, काही नाही, 0% EMI, टेन्शन नको घेऊ. कोणी विचारतच नाही ना प्रश्न. त्यामुळे विचारत नाही म्हटल्यावर मला मनमानी आहे, मी काही करू शकतो. आणि म्हणून क्रेडिट कार्डचा हा जो स्पेंड आहे ना, क्लासिकल गोष्ट सांगतो, आत्ताच्या मेमधली गोष्ट आहे ही. माझ्या एका मित्राचं दुकान आहे आणि सीझनल दुकान आहे. मेमध्ये तो जनरली आंबे, पायरी, हापूस रत्नागिरीवरनं आणून त्याचा बिझनेस आहे, चांगला बिझनेस. तर आम्ही त्याच्याकडनं आंबे घेतो, म्हणून मी आपलं रविवारी एक दिवस गाडी काढून गेलो. म्हटलं काय रे, कसा आहे, मस्त छान. मी आपलं सांगितलं 2 डझनाची एक हापूसची पेटी. तर बरेच जण फक्त हापूसच घेतो. मी म्हटलं काय यावर्षी पायरी आलीच नाही का? म्हटलं नाही आली ना, डिमांड नाही आहे. म्हटलं पायरीला डिमांड नाही, असं कसं रे? म्हटलं सगळे थोडेच हापूस खातात. तो म्हटला नाही, हे बघ ना काय. तर मी बघितलं, तर त्याच्याकडे ना एक पर्सनल लोनचं कार्ड होतं. तर तुम्ही आता हापूस आंबे 6 महिन्याच्या EMIवर घेऊ शकता. तो म्हणला मग पायरीपेक्षा मी अपग्रेड झालो हापूसला, आणि मग 6 महिन्यात मी हापूसचे पैसे देतो. आता ह्या गोष्टींसाठी जर आपण क्रेडिट कार्ड आणि 0 EMI आणि हे सगळं वापरायला लागलो, किती मोठी रिस्क आहे रे. पण सर, मला हा प्रश्न पडतो, BNPL कंपन्या पैसे कसे कमवतात? कारण का जर 0% EMI देतात आणि त्यांना फार फार तर काय बाबा 10,000च्या मागे त्यांना 1,200 रुपये वगैरे त्यांना प्रोसेसिंग फी मिळते, ती पण नसते. बऱ्याच जणांना झिरो प्रोसेसिंग फी असते. सो हे सगळे, आता तू फॉर एक्झाम्पल, मी आपलं नेमसेक म्हणून तुला एक्झाम्पल देतो, की ई शॉपिंगच्या ज्या वेबसाईट्स असतात ना, तर त्या ई शॉपिंगच्या वेबसाईटवर बघ असं लिहिलेलं असतं की शार्दूल प्रिफर्ड, शार्दूल रेटेड, शार्दूल रेकमेंडेड, शार्दूल म्हणजे काय, शार्दूल रिव्ह्यूड.
तर हे त्यांचीच लोकं बसलेली असतात, ते त्या प्रॉडक्टला क्लिक करत असतात, रिव्ह्यूड आणि मग आपण रिव्ह्यूज बघतो, चांगले आहेत का रे, हो चांगले, आणि आपण घेतो. हे ई शॉपिंगवाल्या कंपन्या आहेत ना, त्यांचा टायअप या BNPL वाल्यांकडे असतो. म्हणजे तू कुठली वस्तू जर अशा शॉपिंग वेबसाईटवरती बघत असशील, तर ती वस्तू तू आवडली, तू बराच वेळ त्याच्याकडे जर बघत असशील तर ऑटोमॅटिक बाजूला त्याचं शॉपिंग ऑप्शन येतं, करेक्ट. आणि मग 6 महिन्यात ह्याचा EMI कन्वर्ट करा. आणि तर द प्रॉडक्ट कंपनी विच इज ॲडव्हर्टायझिंग, दे पे द शॉपिंग कंपनी वेबसाईट टू ब्रिंग द रिव्ह्यूज अप. B, आफ्टर द रिव्ह्यूज आर अप यू विल गो अँड बाय दॅट प्रॉडक्ट. त्याच्यासाठी दे विल पे द BNPL कंपनीज 1.5% to 7%. बापरे, 7%. हां, काही प्रॉडक्ट्स हो, जनरली इट इज 1-1.5%. 1-1.5% ते 60% ही रेंज आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं की मला आवडणारी वस्तू, त्याचे रिव्ह्यू चांगले आणि ती परवडणारी करतात. सो आवडणारी टू परवडणारी हा जो तुमचा प्रवास आहे ना, तो 6 महिन्याचा प्रवास आहे. 6 महिन्यात कळतं हे परवडतं आहे का नाही परवडत आहे. आणि मग ते 6 महिन्यानंतर हे सावकारी चालू होते. तोपर्यंत जर तुम्ही आर्थिक शिस्तीवाला माणूस असाल तर तुम्ही ते पैसे भरणार. आणि याच्यात प्रोसेसिंग फी नाही. जर BNPL व्यवस्थित वापरलं ना तर 6 महिन्यात यू विल बी अ हॅपी गाय. फक्त मला जी गोष्ट पाहिजे ती माझी गरज आहे का ती मला घ्यायची आहे म्हणून मी घेतोय, याचा निकष लावणं जरुरी आहे. ते जर नसेल तर मी कुठली तरी गोष्ट जी मला घ्यायची नाही आहे ती मी घेतो आणि मी आय कन्वर्ट इट टू BNPL. आपण सारसबागेत, तू मला माहीत नाही तू सारसबागेत लास्ट कधी गेलास. मी लहानपणी जेव्हा जायचो ना तेव्हा ते असं भिरभिरं मिळायचं, चक्र ते वाऱ्याने ना असं फिरायचं. फार इंटरेस्टिंग आहे की हे BNPL ॲप्स असतात ना, हे त्या भिरभिऱ्यासारखे आहेत. कसे तर एकदा तू BNPLला कुठल्या तरी समजा वस्तू घेतली आणि BNPLला ऑप्ट केलंस तर तू ते BNPLचं ॲप डाउनलोड करतोस, कारण तुला ट्रॅक करायचं काय होतं. ते BNPLचं ॲप डाउनलोड केलंस ना की ती कंपनी दे ट्राय टू अपसेल यू मोर स्टफ. की हे पेन घेतलं तर ह्याच्यापेक्षा भारी पेन, त्याच्यापेक्षा भारी पेन. सो ते मोर ऑपॉर्च्युनिटीज टू अपसेल. ते पहिलं चक्र ते असतं की अपसेल करायला, वरती आणा. आणि आज 2,000 रुपयाची वस्तू घेतली का मग ह्याला 2,500 रुपयाची लिमिट वाढवत देतात, 3,000 रुपयाची दाखवा, 4,000. मोर ऑपॉर्च्युनिटीज टू अपसेल. त्याच्यानंतर अचानक ना मोर मर्चंट्स दे स्टार्ट ऑफरिंग यू BNPL. म्हणजे मग तू काही मागवलंस त्याच्यावर BNPL चालू होतं. म्हणजे आंब्याचं उदाहरण मी तुला, आंबे BNPLवर, तर आंबे घेणारा माणूस BNPLवर मी तरी नव्हता बघितलं. सो अचानक खूप मर्चंट्स BNPLवर यायला लागतात, कारण एक तू काहीतरी गोष्ट BNPLवर घेतली. तो पहिलं चक्र आहे की अपसेल करा, अपसेल नंतर जास्त मर्चंट्स दाखवा. त्यामुळे तू म्हणतो अरे मग बाहेर कशाला जायचं, इथं मिळतंच आहे ना, आणि ते परत EMIवर कन्वर्ट होतं आहे 0%, 6 महिने. तू अजून एक वस्तू त्याच्यावरती परत BNPLला टॅग करतोस. त्याच्यानंतर काय होतं, यू स्टार्ट परचेसिंग मोर ऑन दिस BNPL ॲप. आणि त्याच्यामुळे यू अगेन स्टार्ट व्हिजिटिंग द BNPL ॲप मोर फ्रिक्वेंटली. आणि मग हे ते भिरभिरं चालू होतं की सगळंच EMIवर. आणि मग तुला जी गोष्ट घ्यायची नव्हती, जी तू हफ्त्यावर घेतलीस, आणि अशा तू 5 गोष्टी घेतल्यास, त्याच्यानंतर तुझं महिन्याचं बजेट कम्प्लीट कोलमडतं. आणि मग तिथे तुला झटका लागतो. आणि मग ते वाचवायला तू व्याज भरतोस, तू रोलिंग क्रेडिट करतोस, हे सगळ्या गोष्टी चालू होतात. सर, मला ना एक खूप सरप्रायझिंग गोष्ट वाटते की मी बऱ्याचदा ना ॲमेझॉनवरती कुठली वस्तू विकत घेताना किंवा कोणत्याही साईटवरती घेताना मी पहिल्यांदा खाली बघतो की काय ऑप्शन्स आहेत, दुसरं कशावरती डिस्काउंट आहे. तर मी गेल्या 1-1.5 वर्षात एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट ऑब्झर्व केली. पूर्वी ना माझ्याकडे ह्या कंपनीचं डेबिट कार्ड असेल, त्या कंपनीचं क्रेडिट कार्ड असेल, तर त्याच्यावरती डिस्काउंट मिळायचं. पण आता ना ह्याच्यावरती कशावरतीच डिस्काउंट नसतात. डेबिट कार्डवरती तुम्हाला रेअरली कुठतरी डिस्काउंट सापडतं. जनरली 0% EMI वाल्याच गोष्टी दिसतात. आणि क्रेडिट कार्डवरती घेताना पण EMIच भरायला लागतात. तर क्रेडिट कार्डनी पे करू देत नाहीत मला. म्हणजे समजा माझ्याकडे बाबा काय लॅपटॉप घ्यायचा आहे, 60,000 रुपयाचा मी लॅपटॉप आत्ता घेतला, क्रेडिट कार्ड मारलं, लगेच दुसऱ्या दिवशी मी डेबिटवरनं इकडे टाकले पैसे. तसं नाही करू देत, ते EMIच करायला होतात. हे कशामुळे, ह्या कंपन्या का पुश करतात असं? तुला एक थोडं डेटेड एक्झाम्पल आहे, 3-4 वर्षापूर्वीचं एक्झाम्पल आहे. मी एकदा US ला असताना तिथे एक BNPLची खूप मोठी कंपनी, नंबर 2 नंबर 3 कंपनी इन द US. आणि आमचं एक ब्रेकआउट सेशनमध्ये मला त्यांना भेटण्याची संधी मिळाली होती.
आणि मी त्यांना सांगत होतो की अरे भारत असा आहे तसा आहे. आणि ते म्हणले वी नो इंडिया. म्हटलं हाऊ डू यू नो इंडिया. म्हटलं वी आर गोइंग टू कम टू इंडिया. मला वाटलं टुरिस्ट म्हणून होतं. म्हटलं सो यू विल विजिट वॉट द गोल्डन ट्रायंगल, जयपूर, आग्रा. म्हटलं नो नो वी आर कमिंग ॲज अ कंपनी. तर मी म्हटलं व्हॉट डू यू सी इन इंडिया. यू आर अ क्रेडिट कार्ड कंपनी, यू आर अ BNPL कंपनी. तो म्हटलं द ॲस्पिरेशन ऑफ द मिडल क्लास ऑर द लोअर मिडल क्लास इन इंडिया इज द हायेस्ट इन द वर्ल्ड टुडे. म्हटलं तुम्ही इंग्लिश स्पीकिंग लोक आहात, त्यामुळे तुम्हाला प्रॉडक्ट्स आणि हे जे वेस्टर्न वर्ल्डमध्ये पटकन तुम्हाला पुढे दाखवलं तर ते आवडतं. सेकंड, तो म्हटला की वी हॅव सीन यू विल गो टू एनी लेवल टू मेक युअर ॲस्पिरेशन्स कम ट्रू. म्हटलं आय डिडंट अंडरस्टँड दिस. म्हटलं नो आय हॅव सीन इंडियन्स कॅन गो टू एनी लेवल टू अचीव देअर ड्रीम्स. तर मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे. तो म्हटलं बिकॉज ऑफ इनइक्वॅलिटी. हे तो पॉज घेऊन बोलला रे. आणि तो म्हटला की आवर जॉब इज टू प्रोव्हाइड मनी टू पीपल हू फील दे आर इनइक्वल टू समबडी हू इज बाईंग द सेम थिंग. आणि मग तसं BNPLचा उगम झाला की मग हे आपण कसं काय करू शकतो की मॉलमध्ये तू आज बघ किती गर्दी असते रे ऑन कन्झ्युमर प्रॉडक्ट्स. बरेच वेळेला आपण पण विचार करतो की अरे माझ्याकडे अँड्रॉइडच आहे रे, पण इथे गर्दी किती लोकांची हा फोन घ्यायला. तर आणि प्रत्येकजण ॲफोर्ड करू शकतो असं नाही. एक जनरल बघितलंस तू तर तुला तर ती ॲस्पिरेशन आहे की माझ्या बॉसकडे आहे ना, माझ्या ह्याच्याकडे आहे ना, त्याच्याकडे आहे ना, तर मी का नाही घेऊ शकत. मी करीन ना. फॉर एक्झाम्पल तू बघ बुलेट कसं रे, दॅट इज ऑन दिस 6 महिन्याचं EMI. आणि तू मगाशी जे म्हणलास ना क्रेडिट कार्डवर घेऊन देत नाहीत 6 महिने, तू क्रेडिट कार्डवर जरी घेतलंस ना तरी तुला ते बिल जेव्हा येतं ना तेव्हा त्याच्यात येतं डू यू वॉन्ट टू कन्वर्ट दिस परचेस इन टू अ 6 month. येस, दॅट्स अ ट्रॅप. दॅट्स अ ट्रॅप अँड वी शुड स्टे अवे फ्रॉम दॅट. आत्ताचा जो एक डेटा आहे तुम्ही म्हणला त्याच्यावरनं मला ते इतकं आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी मला ते स्पेसिफिकली मेन्शन करावं वाटतं ॲट द एंड की गेल्या वर्षभरात साधारणतः 3.5 लाख कोटी आउटस्टँडिंग बॅलन्स आहे. बाय जून 2024 भारतामध्ये 3.5 लाख कोटी अमाऊंट 3.5 लाख कोटी रुपये क्रेडिट कार्डवरती पेमेंट ड्यू आहे. आणि त्याच्यात कोण आहे मेजरली जेनझी आणि यंग मिलेनियल्स. करेक्ट. तुम्ही म्हटलं ते खरंच. आणि त्याच्यावरती अजून त्यांनी एक खूप इंटरेस्टिंग डेटा दिला आहे की हे डिफॉल्टर्स कोण आहेत किंवा कमी पैसे देणारे कोण आहेत लोक ज्यांची आउटस्टँडिंग अमाऊंट आहेत. तर ते कुठलेच 4 लाख रुपये 5 लाख रुपये ब्लॅक क्रेडिट कार्ड प्रीमियम क्रेडिट कार्डवाले नाही आहेत. ज्यांचा क्रेडिट लिमिट 50,000 रुपये 70,000 रुपये 1 लाख रुपये तेच सगळे जास्तीत जास्त आहेत. म्हणजे तो मी डेटा स्पेसिफिक्समध्ये जात नाही, पण हे खूप भयानक आहे. म्हणजे आपल्या जीवावरती ती इनइक्वॅलिटी वाढवण्याचाच प्रयत्न करतात. खरं तर दाखवतात की ही इनइक्वॅलिटी कमी करायचा प्रयत्न आहे. सी मी असं म्हणणार नाही की ते मुद्दा म्हणून हा प्रयत्न आहे किंवा धंदा आहे. पण अरे काय झालंय सगळ्यात तुला माहिती आहे का सर्वात डेंजरस आत्ता आपल्या आजूबाजूला काय आहे. स्मार्टफोन. त्याच्यावर OTT आहे. त्याच्यावर मला रोज काही ना काहीतरी नवीन दिसतं विच आय ॲस्पायर फॉर. आणि हे तू बघ म्हणजे अरे ते क्रिकेटच्या टीमला पैसे लावण्यापासून रोज संध्याकाळी ते रमी खेळण्यापर्यंत ते रात्री रील्स बघण्यापर्यंत आपली अख्खी जनता त्याच्यावरच आहे. आणि मग तिथं मला ॲड्स येत राहतात रे. आणि मी किती वेळेला ती ॲड इग्नोर करीन ना. कधीतरी क्लिक करणारच, कधीतरी मोह होणारच आणि मग मी जाऊन काहीतरी घेणारच. आणि आपल्याकडे किती लोक आहेत त्याच्यातलं तुला किती टक्के कन्वर्ट करायचे आहेत आणि मग त्या किती टक्क्यांकडनं 40% व्याज घ्यायचं आहे. ॲज सिम्पल ॲज दॅट. तो मी जितकं जास्त लोक स्मार्टफोनवर येतील तितकं जास्त आय कॅन मॅन्युप्युलेट देम टू गो अँड बाय समथिंग ऑन क्रेडिट विच दे डोंट हॅव ऑन अ 6 month EMI अँड देन स्टार्ट चार्जिंग 40%. सो हे रिस्की आहे. आणि हे थोडं घरातनं शिकवण ही यायला पाहिजे. ही घरातनं सांगायला पाहिजे की आपण अंथरूण बघून पाय पसरा म्हणायचो ना, तर ते खरंच आहे. नाहीतर पुढची जनरेशन वाया जाईल. आणि ह्यांना सेवरवरनं वी हॅव नाव गॉन टू स्पेंडर. करेक्ट. तर सेवर टू स्पेंडर. आपल्या इथे जे कन्सर्ट होत आहेत ना हल्ली मोठ्या मोठ्या सिंगर्सचे, तू बघ ना, म्हणजे मला सुद्धा धडकी बसते. 50,000 रुपयाचं तिकीट आणि 6 तास उभं राहायचं त्याला ऐकायला. कशासाठी?
पण ही मुलांसाठी हे दिस हॅज बिकम अ नॉर्म. सर मला ॲट दी एंड मला जर तुम्ही एखादा कोणी नवीन क्रेडिट कार्ड घेणारा असेल किंवा ज्याच्याकडे क्रेडिट कार्ड आहे त्याला काय शेवटी 5 टेकअवेज सांगाल जेणेकरून तो ते योग्य प्रकारे वापरू शकेल किंवा जर चुकीच्या पद्धतीने वापरत असेल तर त्यातनं बाहेर पडू शकेल? मी तुला फायदे आणि तोटे सांगतो. म्हणजे क्रेडिट कार्ड BNPL असं आपण एकत्र करू. मी 3-4 गोष्टी लिहिल्या होत्या त्या तुला सांगतो की फायदे काय आहेत. तर तुम्हाला तात्काळ खरेदीची सोय, आत्ता पाहिजे आत्ता घ्यायचं मिळणार, ही सोय तुम्हाला करून दिली. दुसरा फायदा काय की मोठ्या रकमेसाठी तुम्हाला हप्त्यांचा पर्याय आहे. हे नक्की आहे. दिस इज वन ऑफ द बिगेस्ट ॲडव्हान्टेज. काही योजना या व्याजमुक्त पण असतात. यू हॅव टू रीड द फाईन प्रिंट, त्याच्यावरनं तुम्हाला कळेल. तोटे म्हणशील तर लपलेलं शुल्क आणि जास्त व्याजदर हा त्याचा तोटा आहे. आर्थिक नियोजन कम्प्लिटली बिघडतं रे, की जर तुम्ही सगळंच EMI वर घ्यायला मला माहीत नाही पण आपण पुण्यात बोलतोय, तुम्ही लक्ष्मी रोडवर जा, साड्यांचा बस्ता EMI वर मिळतो रे 6 महिन्यात. कुठल्याही दुकानात जा आणि BNPL वर आहे साड्यांचा बस्ता. तर तुला एक 10,000 रुपयाची साडी घ्यायची असेल तर 6 महिन्यात द्यायचं म्हटल्यावर ऑटोमॅटिक तू 12,000, 13,000, 15,000 रुपयाची साडी विकत घेशील ना, कारण नंतर द्यायचे पैसे. बॉरो फ्रॉम फ्युचर टू एन्जॉय द प्रेझेंट याचा त्रास होतो. सो जास्त व्याज, लपलेलं शुल्क. दुसरं म्हणजे आर्थिक नियोजन. तिसरं म्हणजे तुझ्या क्रेडिट स्कोअरवर याचा परिणाम होतो. तर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरणार असाल तर यू हॅव टू बी फायनान्शियली व्हेरी अवेअर अबाउट वॉट यू आर युझिंग अँड व्हेअर यू आर युझिंग. पैसे असतील 28 दिवस 40 दिवसात भरू शकाल, क्रेडिट कार्ड नक्की वापरा. जर इमर्जन्सीमध्ये लागलं तर क्रेडिट कार्ड नक्की वापरा. त्याच्यात एखादा महिना तुम्हाला नंतर पैसे भरायला लागले, इमर्जन्सी होती, यू कांट हेल्प इट. पण टू बाय समथिंग विच यू डोंट नीड टुडे टू इम्प्रेस अपॉन समबडी, त्याच्यासाठी क्रेडिट कार्डचा वापर टाळायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की मनी कॅन बाय हॅपीनेस, पण मनी कॅन बाय थिंग्स विच कॅन गिव्ह यू हॅपीनेस. आणि अख्खी जनता त्याच्या मागे आहे. सो काय म्हणू आपण, आनंदासाठी खर्च करा, पण त्या खर्च करण्यात आनंद गमावून बसू नका. दॅट इज व्हॉट यू हॅव टू ॲक्च्युली थिंक. मला आता माझा एक आधीचा बॉस होता, म्हणजे शेवटचं एक्झाम्पल म्हणून सांगतो. माझा आधीचा एक सिनियर होता आणि त्याला चांगला 2.5-3 लाख रुपये पगार होता आणि त्याचा क्रेडिट कार्डचा बिल आला आणि तो डोक्याला हात लावून बसला. अरे यार हे कसं भागवायचं. म्हटलं किती आलं बिल. म्हटलं 1.5 लाख रुपये. म्हटलं बापरे. म्हटलं भरून टाक ना, तुझा 2.5 लाख रुपये पगार आहे. नाही म्हटलं माझं बाकी रेंट आणि हे ते. मग म्हटलं आता मी मिनिमम अमाऊंट भरून टाकतो. आणि मला लक्षात आलं की आता तुम्ही जो सांगितलं तो सल्ला आय विश आय कुड हॅव गिवन हिम, की अरे हे पर्सनल लोन घेऊन टाक, ते 1.5 लाख रुपये भागवून टाक. कारण त्या 1.5 मधले त्यांनी 50 भरले, एक परत तो रिव्हॉल्विंगवरती गेला आणि ज्याच्यावरती 50% भरावं लागला. मी तू आत्ता बोलतोयस तेव्हा मला आठवलं की कोणतरी मला म्हणलं BNPL म्हणजे भारी ना फिलिंग आत्ता आणि मग पश्चात्ताप लेटर, असं ते BNPL आहे. सो तुम्हाला हे कळलं पाहिजे की काय करतोय आपण, कशासाठी करतोय, कोणासाठी. मला कोणाला दाखवायचं आहे की माझ्याकडे ही वस्तू आहे. पीपल आर नॉट इंटरेस्टेड इन युअर मटेरियल थिंग्स, पीपल आर इंटरेस्टेड इन यू. सो जसे पैसे येतात ना तसं तुमचं मित्रांचं सर्कल कमी कमी होत जातं रे. सो हे लोकांना कळत नाही की आपण जेवढ्या लक्झरी गुड्स वापरायला लागतो ना तेवढं तुमचं सर्कल कमी होतं. पीपल स्टार्ट लुकिंग अपॉन यू व्हेरी डिफरंटली. खूप खूप इंटरेस्टिंग आणि मला असं वाटतं हेल्दी चर्चा झाली की एक ज्यांना वापरायचं त्यांनी कसं वापरावं, जे त्याच्यात अडकले त्यांनी त्यातनं कसं बाहेर यावं, आणि ज्यांना भीती वाटते किंवा ज्यांना ऑलरेडी थोडंसं खर्चाचं पिअर प्रेशरचं दडपण आहे त्यांनी क्रेडिट कार्डच्या गर्तेत अडकू नये ह्याच्याबद्दल त्यांना एक बेसिक ठोकताळे नक्कीच कळाले असली या एपिसोडमधनं. सर तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही लिटरली आमचे व्यवस्थित कान टोचले की ह्या गोष्टींकडे कसं बघावं. ज्यावेळा एक 10,000 कोटीचा पोर्टफोलिओ बघणारा माणूस क्रेडिट कार्डला या पद्धतीने आम्हाला एक्सप्लेन करतो तेव्हा मला वाटतं की त्याची जास्त डेप्थ लक्षात येते. नाही, आय थिंक मोर इम्पॉर्टंटली आपण पुढच्या जनरेशनला आगाऊ सूचना द्यायला पाहिजे की पुढे धोका आहे, रस्ता वळतोय, उतार आहे, सावकाश जा, ब्रेक लाव, दिवे लाव, टर्न आहे, आणि तुम्ही टर्नला ॲडजस्ट केलं पाहिजे. तो टर्न दाखवण्याची जिम्मेदारी आत्ताच्या आईवडिलांची आहे. कारण ह्या मुलांना ह्याच्या पुढे काही बहीण भाऊच नाहीत रे आता. तुम्ही कोणाशी बोलणार तुम्ही.
तुम्ही बोलाल काय, तुमचा प्रॉब्लेम कोणाशी बोलाल? मित्रांशीच बोलाल ज्याला तोच प्रॉब्लेम आहे जो तुम्हाला आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्याशीही बोलत नाही. सो हे तुम्ही एकटेपणात मग व्हॉट इज द बेस्ट रेमेडी की अजून बाईंग करा. लोनलेस लोक काही काही चॉकलेट्स खातात किंवा जास्त खातात किंवा काही काही लोक शॉपॉलिक बनतात आणि मग हे सगळं त्याला मारक आहे. तर कमी असेल तरी चालेल, पण सुखी आयुष्य जगायला क्रेडिट कार्डची गरज नसते. क्रेडिट कार्ड हॅज टू बी अ टूल, डोंट मेक इट अ वेपन. धन्यवाद. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती अशाच गप्पा मारायला आवडतील, अशा गोष्टींवरती तुम्हाला जास्त डिटेल एक्सप्लेनेशन हवं आहे एक्सपर्ट्सकडनं, ते प्लीज आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. लोह असावा.